नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण मेटलर्जी या टॉपिक वरचे MCQ सॉल्व्ह करणार आहोत. तर काही एक साधारण मेटलर्जी टॉपिक मध्ये जे काही महत्त्वाचे MCQ असतात त्या MCQs बद्दल आपण एक इन्फॉर्मेटिव्ह पार्ट, त्याचे आन्सर्स कसे काढायचे, त्याच्यामध्ये नेमकं कोणते कोणते पार्ट असतात याच्या इन्फॉर्मेटिव्ह MCQs कडे जाणार आहोत. सो फर्स्ट वन, मेटलर्जी. मेटलर्जी म्हणजे काय, तर हे सुरुवातीला माहिती असलं पाहिजे की एखाद्या ओर मधून आपण मेटल एक्स्ट्रॅक्ट करायचं, म्हणजे शुद्ध मेटल तयार करायचं, याला म्हणतो आपण मेटलर्जी. म्हणजे ही प्रोसेस आहे. जे खनिज मिळतात आपल्याला खाणीमध्ये वगैरे, माइन्स मध्ये वगैरे, ते इम्प्युअर फॉर्म मध्ये असतात. इम्प्युअर फॉर्म मधनं प्युअर फॉर्म मध्ये आणण्यासाठी जी काही होल प्रोसेस यूज केली जाते, दॅट होल प्रोसेस नोन ॲज व्हॉट, मेटलर्जी. ओके, सो फर्स्ट वन MCQ, ब्रॉन्झ इज अलॉय ऑफ. आता ब्रॉन्झ हे कोणाचं अलॉय आहे? ब्रॉन्झ हे जे अलॉय आहे ते कॉपर आणि टिनचा आहे. म्हणजे इथे फर्स्ट वन, कॉपरला आणि टिनला जर का मिक्स केलं आपण, तर त्यापासून जे अलॉय बनणार आहे त्याला म्हणतो आपण काय, ब्रॉन्झ. ओके, तर हा फर्स्ट ऑप्शन आहे, मीन्स व्हॉट, डी ब्रॉन्झ. देन सेकंड वन, डॉट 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 इज अन अलॉय मेड फ्रॉम आयर्न, कार्बन अँड क्रोमियम. आता जर आपण नीट पाहिलं तर Fe जो मेन कंटेंट म्हणून यूज होतो ऍज अ स्टील मध्ये, तर इकडे सुद्धा आपल्याकडे स्टील आहे, स्टेनलेस स्टील. म्हणजे या Fe ला मेन जर यूज केला, त्याच्याबरोबर कार्बन यूज केला फॉर टफनेस, आणि जर का त्याला थोडंसं चमकवायचं आहे, म्हणजे स्टेनलेस स्टील जरा चमकतं, तर या चमकण्यासाठी आपण त्याच्यामध्ये कोण यूज करतो, जरा क्रोमियम सारखे मेटल यूज करतो. सो स्टेनलेस स्टील जे आहे, इट्स व्हॉट दी अलॉय विच मेड फ्रॉम व्हॉट दी Fe. Fe मीन्स व्हॉट दी आयर्न. मग लक्षात ठेवायचं आहे की Fe जो आहे तो आयर्न वाला कंपाऊंड आहे, ज्याच्यापासून आपण स्टेनलेस स्टील बनवतो. देन नेक्स्ट वन, डॉट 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 इज बेसिक ऑक्साइड. आता लक्षात ठेवायचं, एखाद्या ऑक्साइडची ऍसिडिटी किंवा बेसिसिटी, म्हणजे बेसिडिटी आपण फाइंड आउट करणं असेल, तर यांना पाण्यामध्ये टाकून पाहायचं. पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर त्यांनी जर का हायड्रॉक्साईड बनवला तर तो बेस असेल. पण समजा त्यांनी H वाला कंपाऊंड बघितला, तो ऍसिड असेल. फॉर एक्झाम्पल, या पहिल्या दोघांना घेतो, कारण या दोघांमध्ये आपला आन्सर लपलेला आहे. जर मी याला H2O बरोबर रिॲक्ट केला, तर याचा बनणार आहे H2CO3. याला म्हणतो आपण कार्बोनिक ऍसिड. आणि जर K2O ला मी H2O बरोबर रिॲक्ट केला, देन इट फॉर्म्स ट्वाइस KOH. याला म्हणतो आपण हायड्रॉक्साईड. ओके, म्हणजे हा झाला ऍसिड आणि हा झाला बेस. त्याच्यामुळे पुढे जायची गरज नाही आपल्याला. हा जो सेकंड वाला आहे K2O, इट्स आर बेसिक ऑक्साइड. ओके, देन नेक्स्ट वन, इन इलेक्ट्रोलिटिक रिडक्शन ऑफ अल्युमिना, डॉट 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 यूज्ड ॲज अ कॅथोड. तर लक्षात ठेवायचं, जेव्हा अल्युमिनाला आपण यूज करणार आहे, म्हणजे Al2O3. अल्युमिना म्हणजे कोण आहे, Al2O3. तेव्हा अल्युमिना कॅथोड वर जमा होतो, आणि कॅथोड जो यूज करणार आहे त्याचं एक रिलेशन आपल्याकडे दिलं होतं की समजा 1 किलो अल्युमिनियम डिपॉझिट झाला, तर अर्धा किलो त्या सबस्टन्सचं काय होईल, डिकम्पोजिशन होईल. म्हणजे तो असतो ऍक्च्युली कार्बन. मग इथे कार्बनचा एकमेव सबस्टन्स आहे, तो म्हणजे कोण, ग्राफाइट. क्लिअर. सो ड्युरिंग इलेक्ट्रोलिसिस प्रोसेस, ग्राफाइट बी युज्ड ॲज व्हॉट, कॅथोड. आणि त्याच्यावर डिपॉझिशन कोणाचं होतं, अल्युमिनियमचं. आणि तेव्हा या ग्राफाइट मधले कार्बन जे आहेत ते ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट करून CO2 बाहेर टाकतात. ओके, सो फॉर प्रिपरेशन ऑफ 1 kg अल्युमिनियम, ½ kg ग्राफाइट बर्न. देन आयर्न इज, आता लोखंड हे नॉर्मली कसं आहे, दॅट वी हॅव टू फाइंड आउट. तर लोखंड जे आहे ते एकतर या 4 ऑप्शन मध्ये मोर असे 2 ऑप्शन आहेत, लेस असे 2 ऑप्शन आहेत. तर लोखंड हे अल्युमिनियम पेक्षा लेस रिॲक्टिव्ह आहे. लोखंड अल्युमिनियम पेक्षा लेस रिॲक्टिव्ह आहे. सो रिॲक्टिव्हिटी जर का चेक केली आपण, तर Fe जो आहे तो D ब्लॉक मधला एलिमेंट आहे, आणि अल्युमिनियम जो आहे तो P ब्लॉक मधला एलिमेंट आहे. सो अल्युमिनियम हा Fe पेक्षा जास्त रिॲक्टिव्ह आहे, म्हणजे Fe इज व्हॉट, लेस रिॲक्टिव्ह दॅन अल्युमिनियम. देन ओके, आता जरा क्वेश्चन थोडासा वेगळा आहे. त्या थोड्याशा वेगळ्यामध्ये जर का चेक केलं आपण,
तर Cu, Fe, Zn, Al elements are arranged in increasing order of their reactivity, then correct order would be which of the following. मग आता या सगळ्यांना मला अरेंज करावं लागेल अकॉर्डिंग टू व्हॉट, अरेंजमेंट, म्हणजे थोडक्यामध्ये इन्क्रीजिंग लेवल. मग आता याच्यामध्ये सगळ्यात कमी रिॲक्टिव्ह कोण आहे, तर हे सगळं कशावर डिपेंड आहे, दॅट डिपेंड्स अपॉन व्हॉट, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. मग आता Cu हा सगळ्यात कमी रिॲक्टिव्ह, म्हणजे Cu ला आपण नॉर्मली जरी ओपन वेसल मध्ये किंवा ओपन ऍटमॉस्फिअर मध्ये ठेवला तरी त्याचं ऑक्सिडेशन होत नाही, तो गंजत नाही. सो सगळ्यात कमी रिॲक्टिव्ह कोण आहे, Cu आहे. ओके, त्याच्यानंतर Fe आहे. Fe सुद्धा लगेच रिॲक्ट होत नाही, म्हणजे Fe सुद्धा लगेच रिॲक्ट होत नाही, म्हणजे लोखंडाच्या वस्तू लगेच गंजत नाहीत, त्याला वेळ लागतो. ओके, पण झिंक जो आहे तो लवकर रिॲक्ट होतो, इट फॉर्म ZnO. आणि सगळ्यात शेवटला जो अल्युमिनियम आहे तो सगळ्यात जास्त रिॲक्टिव्ह आहे. सो इथे पहिलाच जो काही ऑप्शन आहे इट्स व्हॉट, इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ रिॲक्टिव्हिटी, म्हणजेच Cu, Fe, Zn अँड अल्युमिनियम. Cu, Fe, Zn अँड अल्युमिनियम. देन नेक्स्ट वन, which of the following method is used to prevent the accumulation of greenish layer on brass due to corrosion. म्हणजे ब्रासचं सुद्धा काय होतं, करोजन होतं, गंजतो तो, आणि गंजल्यानंतर त्याच्या वरच्या सरफेसवर एक ग्रीनिश कलरचं लेयर किंवा डिपॉझिशन होत जातं, मग त्याला म्हणतो आपण अॅक्युम्युलेशन ऑफ ग्रीन कलर. मग याला जर का थांबवायचं असेल तर आपण त्याला काय केलं पाहिजे असं त्यांनी विचारलंय, विच मेथड वी हॅव टू यूज. सो फर्स्ट वन दिली इलेक्ट्रोप्लेटिंग, सेकंड वन दिली एनोडायझिंग, थर्ड वन दिली टिनिंग अँड लास्ट वन दिली अलॉइंग. तर याला आपण काय करतो, टेनिंग करतो. ओके, आणि मग ती सरफेस जी आहेत ते सरफेस गंजत नाहीत, मग याला म्हणतात टेनिंग प्रोसेस. देन in Wolfle-Table method to separate particles of gangue म्हणजेच गँग डॉट is used. मग टेबल जर का आहे तर टेबल मध्ये आपण काय यूज करणार आहे, तो व्हायब्रेटिंग टेबल असतो, व्हायब्रेटिंग टेबल. आणि व्हायब्रेटिंग टेबल मध्ये नॉर्मली त्या टेबलवर असे पोर्स आहेत, आणि ज्याची डेन्सिटी जास्त त्याच्या इम्प्युरिटीज इकडे किंवा ज्या काही मेटल पार्टिकल आहेत ते याच्यामध्ये ब्लॉक होतील, म्हणजे अकॉर्डिंग टू ग्रॅव्हिटी आपण त्यांना काय केलंय, सेपरेट केलंय. सो इट्स व्हॉट, ग्रॅव्हिटेशन. जो हेवी आहे तो खाली जाईल, जो हलका आहे तो वर राहील, मग याला म्हणतो आपण काय, ग्रॅव्हिटेशन. देन अल्युमिनियम ऑक्साइडीज. आता अल्युमिनियम आणि झिंक हे दोन असे सबस्टन्स आहेत जे ऍक्च्युअली रिॲक्ट विथ ऍसिड ॲज वेल ॲज बेस. सो अल्युमिनियम अँड झिंक रिॲक्ट विथ ऍसिड ॲज वेल ॲज बेस. मग आता त्याच्यामधला अल्युमिनियम विचारलाय, मग जर का हा ऍसिड बरोबर पण रिॲक्ट होतोय, बेस बरोबर पण रिॲक्ट होतोय, मीन्स व्हॉट, इट इज एम्फोटेरिक इन नेचर. सो सगळ्यात महत्वाची गोष्ट, दोघांबरोबर रिॲक्ट होतोय म्हणून तो एम्फोटेरिक आहे. देन atomic number of aluminium is. आता अल्युमिनियमचा atomic नंबर असतो 13, आणि जर का त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन करायला गेलो तर हे असेल 2, 8 and 3. 13 मधले पहिले 2 इलेक्ट्रॉन गेले के शेल मध्ये, नेक्स्ट 8 गेले पुढच्या शेल मध्ये, उरलेले 3 गेले नेक्स्ट शेल मध्ये, म्हणजे KLM. M contain 3 इलेक्ट्रॉन, K contain 2 इलेक्ट्रॉन and L contain 8 इलेक्ट्रॉन. सो इट इज 2, 8, 3 म्हणजेच पहिला ऑप्शन आहे. नेक्स्ट वन, केमिकल फॉर्म्युला ऑफ झिंक ब्लेंड इज ZnO. ओके, झिंक ब्लेंड जो आहे तो Zn, सॉरी नॉट झिंक ब्लेंड, झिंक ऑक्साइड नाही, झिंक ब्लेंड आहे, म्हणजे हा नाही येणार. झिंक ब्लेंड इज व्हॉट इज ZnS. झिंक सल्फाइड म्हणजे झिंक ब्लेंड, सो ZnS नॉट ZnO. Then next one, the extraction of moderately reactive element is done by ... and a ... method. म्हणजे extraction जर का करायचे and it is what the moderately reactive, then normally we use what, roasting and calcination. मग रोस्टिंग मध्ये त्याला आपण भाजतो, भाजल्यानंतर ज्या काही इम्प्युरिटी ऑक्सिजन बरोबर कंबाईन होऊन ऑक्साइड मध्ये कन्वर्ट असेल त्या निघून जातील, आणि कॅल्सिनेशन मध्ये आपण त्याच्यामधल्या हिटिंग सारखंच कॉन्सेप्ट आहे पण विदाउट ऑक्सिजन करायचं आहे, म्हणजे त्या काय होतील, निघून जातील. देन करोजन ऑफ सिल्वर कॉजेस ए ब्लॅक लेयर ऑफ. आता जर का आपण नीट पाहिलं तर सिल्वर जो आहे तो ऍटमॉस्फिअर मध्ये ठेवला आपण तर तो नॉर्मली काय होतो, तर
ब्लॅक कलरचा परत जातो. मग तिथे काय बनणार आहे, तर सिल्वर ऑक्साईडची पण लेअर बनते आणि प्रामुख्याने सिल्वर सल्फाईड बनतो. ओके, मग तो करोजन म्हणतो आपण त्याला. देन नेक्स्ट वन, टू प्रिव्हेंट करोजन ऑफ आयर्न अँड स्टील डॉट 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 मेथड इज युज्ड. रिअली व्हेरी सिम्पल. जर मला यांना लोखंडाला किंवा त्या स्टीलला गंजून द्यायचं नसेल तर आपण त्याच्यावरती गॅल्वनायझिंग टेक्निक यूज करून त्याला प्रिव्हेंट करतो, म्हणजे करोजन होणार नाही याची दखल घेतो. प्रेसिपिटेशन, नॉट प्रेसिपिटेशन, प्रिपरेशन ऑफ aqua regia, hydrochloric acid is mixed with dot dot dot. So hydrochloric acid is mixed with what? Nitric acid. म्हणजे हे aqua regia जी आहे, it is a mixture of हायड्रोक्लोरिक ऍसिड अँड नायट्रिक ऍसिड, या दोघांचं मिक्सचर आहे ज्याला म्हणतो आपण aqua regia, and that normally be used in what? Silver techniques, or what is silver process. Then the sound of one metal colliding with another metal makes a noise. This property is called as dot dot dot. First one, good conductors, ductility, sonority and malleability. जर दोन मेटल एकमेकांवर धडकत असतील तर त्या प्रॉपर्टीला किंवा त्या साऊंडला आपण म्हणतो सोनारिटी. म्हणजे तो साऊंड जो आहे तो क्रिएट होण्याच्या प्रॉपर्टीला आपण म्हणतो सोनारिटी. सो इट्स व्हॉट? सोनारिटी. देन 17th वन, आयनिक कंपाऊंड्स आर इलेक्ट्रिकली न्यूट्रल. कारण त्याच्यामध्ये जेवढे कॅटायनिक चार्जेस असतात तेवढेच एनायनिक चार्जेस पण असतात. फॉर एक्झाम्पल NaCl, Na वर +1 आहे आणि Cl वर -1 आहे. किंवा जर Mg Cl2 घेतला तर एका Mg वर +2 आहे, दोन Cl वर मिळून -2 आहे, म्हणजे हा सुद्धा कोण आहे? न्यूट्रल. सो इट इज व्हॉट? न्यूट्रल. देन डॉट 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 इज गुड कंडक्टर ऑफ हीट बट बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. मग आता याच्यामधला कोणता असा आहे की गुड कंडक्टर ऑफ हीट आहे पण बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी? मग इलेक्ट्रिसिटीला तो कंडक्ट करत नाही, पण जर गरम केला तर त्याच्यामधनं हीट थोडीशी कंडक्ट होते. मग असा जो सबस्टन्स आहे तो आहे डायमंड, ज्याच्यामधनं हीट जी आहे ती कंडक्ट होते पण तो इलेक्ट्रिसिटीला कंडक्ट करत नाही. डॉट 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 इज लिस्ट रिॲक्टिव्ह मेटल. सगळ्यात कमी रिॲक्टिव्ह मेटल जे आपल्याकडे बऱ्याच लोकांना गळ्यामध्ये घालायला आवडतं, त्याचे दागिने बनवायला आवडतं, मग तो सगळ्यात कमी रिॲक्टिव्ह आहे तो म्हणजे कोण? गोल्ड. कारण त्याला आपण ऍटमॉस्फिअर मध्ये जरी नॉर्मली ठेवलं तर त्याच्यावर ऑक्साईडची लेअर तयार होत नाही किंवा त्याचं करोजन होत नाही. देन डॉट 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 इज ग्रीन कलर और इट फॉर्म्स ऍक्च्युअली ग्रीन कलर इन व्हॉट? वॉटर. म्हणजे जर का मी त्याला पाण्यामध्ये टाकलं तर काय बनवेल? तो ग्रीन कलर बनवेल. तो असतो FeSO4, फेरस सल्फेट. फेरस सल्फेटचं सोल्युशन कसं असेल? ग्रीन इन कलर. देन स्टेनलेस स्टील इज alloy of, अतिशय सिंपल आहे, it is the alloy of zinc, not zinc, extremely sorry, it's what? Iron, means what? DFE. Stainless steel is alloy what? DFE. When one of the metal in an alloy is mercury, then that alloy is called as, it's all as amalgam. लक्षात ठेवायचं, जर मर्क्युरी आपण यूज केला आणि त्याचं अलॉय बनवलंय तर त्याला नेहमी वर्ड यूज करायचा अमालगम. मग तो सोडियम बरोबर बनवलं असेल सोडियम अमालगम, मॅग्नेशियम बनवलं असेल मॅग्नेशियम अमालगम, किंवा अजून कोणत्या बरोबर बनवा? झिंक बरोबर बनवा, झिंकचा अमालगम. सो मर्क्युरी आला म्हणजे अमालगम तयार झाला. देन मिनरल फॉर्म्स, द मिनरल्स फ्रॉम विच मेटल कॅन बी सेपरेटेड इकॉनॉमिकली आर कॉल्ड ॲज ओर. म्हणजे असं ज्याच्यामध्ये प्रॉफिटेबली मला मेटल काढता येईल, म्हणजे त्याच्यामध्ये इम्प्युरिटी खूप कमी आहेत. ठीक आहे. सो 23 नॉर्मल MCQ आपण घेतलेले आहेत, त्याच्यावर जे काही ऑप्शन्स होते ते ऑप्शनही सांगितलेत, कसं त्याला फाइंड आउट करायचं याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन दिली आहे. सो प्लीज त्याचा नीट अभ्यास करा म्हणजे तुम्हाला ते जमतील. ओके, सो इथे थांबूयात आपण, बाकीचं नेक्स्ट लेक्चरला येऊयात.